सोलापूर शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. बुधवारी सोलापूर शहरात 133 जण वाढले आहेत. यामध्ये सिव्हिल रुग्णालयात काम करणाऱ्या 36 डॉक्टर्स आणि नर्सेसना कोरोनाची लागण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. पाहता पाहत्या तिसऱ्या लाटेकडे राज्य जात असल्याचं चित्र निर्माण झाले आहे. मोठ्या झपाट्याने कोरोनाचा संसर्ग वाढत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये देखील मागील 10 दिवसांमध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची पाहावयास मिळत आहे. बुधवारी कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांचा धक्कादायक आकडा पुन्हा एकदा समोर आला आहे. सोलापूर शहरामध्ये तब्बल 133 कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहेत. यामध्ये 36 पॉझिटिव्ह रुग्ण हे केवळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर आणि कर्मचारी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोलापूर शहरात सोलापूर महानगरपालिका आरोग्य प्रशासनाने 938 जणांची तपासणी केली. त्यामध्ये 139 जणांना कोरोना विषाणूची लागण झाली आहे. लागण झालेल्यांमध्ये 36 जण सिव्हिल हॉस्पिटलमधील डॉक्टर नर्स आहेत. सोलापूर शहरातील विविध हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन 3 रुग्ण बरे झाले आहेत. एकही पॉझिटिव्ह रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. सोलापूर शहरातील ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सद्यस्थितीत 441 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण उपचार घेत आहेत. त्याचबरोबर सोलापूर ग्रामीण भागात जिल्हा आरोग्य प्रशासनाने 1259 जणांचे नमुने तपासणीसाठी घेतले होते. त्यामध्ये 142 जणांना कोरोना विषाणूचे संक्रमण झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातही 29 जणांनी कोरोनावर मात केली आहे. मृतांचा आकडा 0 आहे. ग्रामीण भागात सद्यस्थितीत 462 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत.